नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण चिकन लॉलीपॉप बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 15 पीस घेतलेले आहेत चिकनचे लॉलीपॉपचे, असे करून भेटतात बघा दुकानात। 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं आणि लसूण पेस्ट केलेली आहे ती टाकायची। त्याच चमच्याच्या मापानं अर्धा चमचा मिरी पावडर आहे, घरचे मिरे कुटून घेतलेले आहेत, एकदम बारीक कुटून घ्यायचे। ही तिखटवाली पण मिरची पावडर आहे, काश्मीरी पण मिरची पावडर आहे। ही 1 चमचा घेतलेली आहे, त्याच्यामधली मी अर्धी टाकणार आहे कारण ह्याच्यामध्ये तिखट मसाला जास्त आहे। 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे, 1 चमचा विनेगर घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं जसं चवीप्रमाणे। तर हे सगळं साहित्य ह्या चमच्याने मी घेतलेलं आहे। तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया। हे सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे, मी हाताने मिक्स केलेलं आहे। तर बघा हे हाताने मिक्स केलं की नाही की सगळं सागे चांगलं लागतंय बघा, हे असं म्हणजे त्याची चव पण खाताना चांगली लागते। आणि हे ना बघितल्या एक लाईक करायचं आणि एक कमेंट करायचं। तर हे आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे। बाहेर ठेवलं तरी चालतं, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, पण हे मी आता बाहेरच ठेवणार आहे। अर्धा तास ठेवलं होतं बघा आपण झाकून, आणि हे मी वरतीच ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं। तर ह्याच्यामध्ये बघा ही कॉर्नफ्लोर आहे, 2 चमचे घेतलेले आहे। मगाशी जो चमचा तुम्हाला दाखवला ना त्या चमच्याने 2 चमचे, आणि मैदा 1.5 चमचा। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडी तिखटवाली आहे, आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं कारण पहिल्यांदा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे 2 चिमूट मीठ टाकलेलं आहे। 1 अंडं बघा फोडून घेतलेलं आहे। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। तर हे मिक्स करायचं हातानेच आपण, चांगलं बघा असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। जर चांगलं मिक्स केलं की नाही हाताने तर चांगलं मिक्स होतं बघा। आता हे आपण एक 5 मिनिटासाठी आपण असंच ठेवूया, तर आपलं तेल गरम होईल 5 मिनिटासाठी। तेल बघा गरम करत ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे। तर आपण टाकून घेऊया। तर पीस उचलताना बघा असं उचलून घ्यायचे, हे ना वरचे जे आपण पकडले ना ते असं थोडंसं हाताने दाबायचे आणि उचलायचे, आणि असे तेलामध्ये बघा थोडेसे फिरवायचे तेलामध्ये सगळ्या साईडून, हां, आणि मग सोडून द्यायचे। आता तशाच पद्धतीने बघा मी दुसरा पण उचलते, आणि थोडंसं हातानं ना, आणि एका टायमाला जास्त टाकू नका। जर तुमची कढई मोठी असेल तर जास्त टाका, मग तो असं करायचं आणि मग सोडून द्यायचं। आता आपण हे थोडे करूया कारण की माझी कढई जरा छोटीशी आहे। अशा पद्धतीने मग थोडं असं हलवत राहायचं साईडने। छोटा चमचा किंवा असं काहीतरी घ्यायचं आपल्याला न भाजेल असं, आणि असं हलवून मग असे कडक भाजून घ्यायचे बघा। असे कडक एकदम असे भाजले ना मग छान होतं। त्याला आपण अजून थोडंसं भाजून घेऊया। ह्यात काय आपण कलर टाकला नाही बघा, ह्यात कलर जर टाकला ना तर एकदम कलर त्याचा छान येईल, लाल असा, पण बिन कलरचं करायचं बघा। बघा किती छान असे भाजलेले आहेत ते। आता ह्याचा बघा कलर बिलकुल लाल नाही आहे। तर तुम्ही म्हणाल की हे लाल का नाही झाले, तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही कलर टाकला ना तर हे लाल होतील। मी ह्याच्यामध्ये बघा कलर नाही टाकलेला, बिन कलरचं तुम्हाला करून दाखवलेलं आहे। आणि एकदम बघा किती छान असं सगळ्या साईडून चांगलं भाजून घेतलेलं आहे। ह्याला तेल जास्त राहत नाही बघा, एकदम तेल राहणार नाही। मी तुम्हाला प्लेटवर बी काढून दाखवते, आणि एकदम क्रिस्पी होतात आणि चवीला पण छान लागतात। हे बघा एकदम कडक असे झालेले आहेत चांगले बघा, असे भाजून घ्यायचे चांगले। आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कलर टाका, मला पण आवडतो पण मी नाही कलर टाकलेला। आता अशा पद्धतीने मी बाकीचे करून घेते। अशा पद्धतीने बघा मी बनवून घेतलेले आहे ते, असे खायला पण छान लागतात, चवदार असे लागतात। तरी पण मी तुम्हाला ह्याच्यासाठी मी थोडीशी ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकूया, आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हा बारीक एकदम कापलेला 1 चमचा लसूण टाकूया। जर तुमच्याकडे जास्त तुम्ही बनवलं तर त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 चमचा टाका। आता हे आपण चांगलं परतून घेऊया। लसूण बघा चांगला भाजलेला आहे, जास्त काही तुम्ही करपून देऊ नका। तर हा 1 चमचा बघा आलं बारीक एकदम करायचं आणि टाकायचं, ते पण जरा परतून घेऊया। आणि गॅस ना आपण आता फास्ट गॅसवर केलं होतं, तर आपण बारीक गॅसवर करूया। आता हा 1 कांदा बारीक कापून घेतलेला छोटा आकाराचा आहे, आणि हे पण आपण आता चांगलं भाजून घेऊया।
कांदा बघा भाजलेला आहे. एक साधारण थोडासा भाजायचा, कारण आपण लसूण आणि आलं चांगलं भाजलेलं आहे, त्यामुळे साधारणसा कांदा भाजायचा आहे. तर ह्याच्यामध्ये शेजवान सॉस 3 चमचे घेतलेले आहे. मी तुम्हाला चमचा पण दाखवते. मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं मिक्स केलं का नाही की 1 चमचा सोया सॉस आहे, ते पण चांगलं मिक्स करूया. आणि 1 चमचा विनेगर आहे. चांगलं परतून घेऊया ह्याला. हे बघा चांगलं परतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा टमाटर सॉस घेतलेला आहे. आता हे पण चांगलं मिक्स करूया. तर ही चमच्याची साईज ना पहिल्यापासून हीच केलेली आहे बघ. ह्या चमच्याने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जो चमचा दाखवला ना तो अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे आणि एकदम बारीक गॅस केला आहे बघा. आता हे चांगलं आपण हलवूया. एकदम बारीक गॅस केला होता आणि हे चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आता आपण 1 चमचा कॉर्नफ्लोर आहे, तर त्याच्यामध्ये 1 वाटी बघा छोटी आहे ती पाणी टाकूया आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं हाताने मिक्स करायचं. हे खाली चिटकून राहतं बघा, घट्ट होतं खालीच राहतं, म्हणून चांगलं मिक्स करून लगेच टाकून द्यायचं आणि लगेच हलवायचं. नाही तर काय होतं असंच राहतं, मग ते गाठी झाल्यागत एकदम असं. तर लगेच आपण हलवूया जरा चांगलं ह्याला. आता ह्या टायमामध्ये जर तुम्ही ह्यात थोडासा कलर टाकला तरी चालेल बरं का. मी आता ह्याच्यामध्ये कलरच वापरलेला नाही आहे. तर तुम्हाला जरी जरा कलरवाला जरा पाहिजे असेल तर कलर टाका, खायचा कलर. आता हे मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा हे 15 पीस आहेत बघा. हे आपण सगळे पीस टाकून घेऊया ह्याच्यात. हे मी दाखवलेलं आहे ती 15 पीस आहेत. पण जरी तुम्ही कमी जरी आणून जरी केले ना तरी पण चालेल. थोडासा मसाला कमी जास्त करा. आता हे चांगलं आपण असं मिक्स करून घेऊया. सगळ्याला लागलं पाहिजे, म्हणजे खायला आपल्याला हे छान असं लागेल. आता थोडा गॅस वाढवते, कारण बारीक गॅसवर आपण हे केलेलं होतं. एकदम बारीक केला होता पहिला, तर मीडियम केला होता आणि परत तर एकदमच स्लो केला होता बघा. इतकं छान असं. आणि जर हे कलर जर टाकलं तर एकदम किती छान कलर दिसेल याचा. कलरपेक्षा बघा चवीला चांगलं झालं पाहिजे. कुठलं पण आपण जे जेवण बनवतो ना त्याची चव असली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये बघा कांद्याची पात टाकायची. तर ही कांद्याची पात आहे, थोडीशी घेतलेली आहे मी कांद्याची पात. आणि ते परतूया आपण चांगलं, म्हणजे सगळा मसाला लागेल आणि खायला एकदम छान असं टेस्टी असं लागेल. ही रेसिपी बघितली की नाही प्लीज लाईक करायचं आणि पहिलं कमेंट करायचं. मी तुम्हाला हमेशा सांगते मला लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुम्ही जेवढे जर व्हिडिओला लाईक आणि कमेंट कराल ना तेवढी माझी रेसिपी पुढे जाईल. आणि मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, अजून दाखवणार पण आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर बघा. आणि तुम्हाला खरंच जर आवडत असेल तर प्लीज शेअर करत जा माझ्या व्हिडिओ. बघा आपण चांगलं फास्ट गॅसवर बघा ही परतून घेतलेलं आहे. तर आपली ही रेसिपी झालेली आहे. जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.